ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಏತಾವತ ಯೋಗ್ಯ ವರ್ತಮಾನ ವಿಷಯಾವಚ್ಛಿನ್ನ ಚೈತನ್ಯಾಭಿನ್ನತ್ವಂ ವೃತ್ತ್ಯವಚ್ಛಿನ್ನ ಚೈತನ್ಯಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವೇ ಪ್ರಯೋಜಕಂ. ಅಥವಾ ಯೋಗ್ಯ ವರ್ತಮಾನ ವಿಷಯಾವಚ್ಛಿನ್ನ ಚೈತನ್ಯಾಭಿನ್ನ ವೃತ್ತ್ಯವಚ್ಛಿನ್ನ ಚೈತನ್ಯತ್ವಂ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವ ಪ್ರಯೋಜಕಂ, ಜ್ಞಾನಗತ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವ ಪ್ರಯೋಜಕಂ, ಜ್ಞಾನಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವೇ ಪ್ರಯೋಜಕಂ ಇತಿ ನಿರೂಪಿತಂ. ತದುಪರಿ ಏಕಾ ಶಂಕಾ ಕ್ರಿಯತೆ, ನ ಚ ಏವಮಪಿ ಸುಖಸ್ಯ ವರ್ತಮಾನತಾದಶಾಯಾಂ ತ್ವಂ ಸುಖಿ ಇತ್ಯಾದಿ ವಾಕ್ಯಜನ್ಯ ಜ್ಞಾನಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತಾ ಸ್ಯಾತ್ ಇತಿ ವಾಚ್ಯಂ ಇಷ್ಟತ್ವಾತ್. ಪ್ರಶ್ನಃ ಸಮಾಧಾನಂ ಚ ಜಾತಂ. ಪ್ರಶ್ನಕಃ ಆಸೀತ್ ವಾಕ್ಯಜನ್ಯ ಜ್ಞಾನಂ ಪರೋಕ್ಷಂ ಕಿಲ ತತ್ರ ಅತಿವ್ಯಾಪ್ತಿರ್ಭವತಿ. ವಾಕ್ಯಜನ್ಯ ಜ್ಞಾನಂ ನಾಮ ಶಾಬ್ದಬೋಧ ಇತ್ಯರ್ಥ. ಶಾಬ್ದಬೋಧಸ್ತು ಪರೋಕ್ಷಜ್ಞಾನಂ ಇತಿ ಪ್ರಸಿದ್ಧಂ. ಪರಂತು ಭವದುಕ್ತಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಲಕ್ಷಣಸ್ಯ ಅಥವಾ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವ ಪ್ರಯೋಜಕಸ್ಯ ಶಾಬ್ದಬೋಧೇ ಅತಿವ್ಯಾಪ್ತಿರ್ಭವತಿ. ಕುತ್ರ ಇತಿ ಚೇತ್ ತ್ವಂ ಸುಖಿ ಇತಿ ವಾಕ್ಯಜನ್ಯ ಜ್ಞಾನೆ. ಕದಾ? ಸುಖಸ್ಯ ವರ್ತಮಾನತಾ ದಶಾಯ. ಸುಖಂ ಇತಿ ಕಿಂಚಿತ್ ಅಂತಃಕರಣೆ ಕಸಿಚಿತ್ ವರ್ತತೆ. ತಂ ದೃಷ್ಟ್ವಾ ಅಹಂ ವದಾಮಿ ತ್ವಂ ಸುಖಿ ಇತಿ ವದಾಮಿ. ಪೂರ್ವಂ ಏತಾದೃಶಂ ವಾಕ್ಯಂ ತ್ವಂ ಧಾರ್ಮಿಕ ಇತಿ ವಾಕ್ಯಂ ಸ್ವೀಕೃತಂ. ತತ್ರ ತು ವಾಕ್ಯಜನ್ಯ ಜ್ಞಾನಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವಂ ಸ್ಯಾತ್ ಇತಿ ಪೃಷ್ಟೇ ತದ್ ವಾರಿತಂ. ಕಥಂ ವಾರಿತಂ? ತತ್ರ ವಿಷಯಸ್ಯ ಧರ್ಮಸ್ಯ ಅಯೋಗ್ಯತ್ವಾತ್ ಇತಿ ಉಕ್ತ್ವಾ ವಾರಿತಮಾಸೀತ್. ಪರಂತು ಇದಾನಿಂ ತಥಾ ವಾರಯಿತುಂ ನ ಶಕ್ಯತೆ, ಯತೋ ಹಿ ಸುಖಂ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಯೋಗ್ಯೋ ವಿಷಯಃ. ಸುಖಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಯೋಗ್ಯತ್ವಾದೇವ. ತಾದೃಶಂ ಸುಖಂ ಚ ಯದಾ ವರ್ತತೆ ತಸ್ಯಾಂ ದಶಾಯಾಂ ಪ್ರಯುಜ್ಯಮಾನಂ ಯದ್ ವಾಕ್ಯಂ ತ್ವಂ ಸುಖಿ ಇತಿ ವಾಕ್ಯಂ. ಅಸ್ಮಾದ್ ವಾಕ್ಯಾತ್ ಜಾಯಮಾನೋ ಯಃ ಶಾಬ್ದಬೋಧಃ ಅಹಂ ಸುಖಿ ಇತ್ಯಾಕಾರಕ ಶಾಬ್ದಬೋಧಃ ಅಸ್ಯ ಶಾಬ್ದಬೋಧಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವಂ ಸ್ಯಾತ್ ಇತಿ ಆಪತ್ತಿ. ಕಥಂ ಆಪತ್ತಿ ಇತ್ಯುಕ್ತೆ, ಸುಖಂ ವರ್ತತೆ ಪರಾತ್ಮನಿ ಯತ್ ಸುಖಂ ತದ್ ವರ್ತತೆ ಕಿಲ ವರ್ತತೆ ತಸ್ಯಾಂ ದಶಾಯಾಂ ಪರಾತ್ಮನೀತಿ ಮಾಸ್ತು ಯತಃ ಮಾಂ ಪ್ರತಿ ಅನ್ಯೋ ವದತಿ ತ್ವಂ ಸುಖೀತಿ. ತದಾ ಮಮ ಅನ್ಯದೀಯ ವಾಕ್ಯಜನ್ಯಃ ಯಃ ಶಾಬ್ದಬೋಧಃ ತಸ್ಯೈವ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವಂ ಆಪಾದ್ಯತೆ. ಅನ್ಯೇನ ಮಾಂ ಪ್ರತಿ ಉಚ್ಯತೆ ತ್ವಂ ಸುಖೀತಿ, ತದಾ ಮಮ ಕಶ್ಚನ ಶಾಬ್ದಬೋಧೋ ಜಾಯತೆ. ಅಯಂ ಶಾಬ್ದಬೋಧ ಕಿಂ ವಿಷಯಕಃ ಇತ್ಯುಕ್ತ ಮಯಿ ವಿದ್ಯಮಾನ ಸುಖ ವಿಷಯಕಃ. ತದಾ ಚ ಮಮ ಸುಖಮಸ್ತಿ ಸುಖಾಕಾರ ವೃತ್ತಿಃ ತತ್ರೈವ ಅಸ್ತಿ. ಇದಾನೀಂ ಅನ್ಯೇನ ಪ್ರಯುಕ್ತಃ ಯಃ ಶಬ್ದಃ ನಾಮ ವಾಕ್ಯಂ ತಾದೃಶ ವಾಕ್ಯರೂಪ ಪ್ರಮಾಣಾತ್ ಜಾಯಮಾನಾ ಯಾ ವೃತ್ತಿಃ ಮಯಿ ವಿದ್ಯಮಾನ ಸುಖ ವಿಷಯಿಣೀ ವೃತ್ತಿಃ. ಇಯಂ ವೃತ್ತಿಃ ಕುತ್ರ ಅಸ್ತಿ? ಮಮ ಅಂತಃಕರಣೆ ಏವ ವರ್ತತೆ ಇತ್ಯುಕ್ತ ಶಾಬ್ದಬೋಧಾತ್ಮಿಕಾ ವೃತ್ತಿಃ. ಶಾಬ್ದಬೋಧಾತ್ಮಿಕಾ ವೃತ್ತಿಃ ಕುತ್ರ ಅಸ್ತಿ? ಮಮ ಅಂತಃಕರಣೆ ವರ್ತತೆ. ತಥಾ ಚ ಸುಖಮಪಿ ಮಮ ಅಂತಃಕರಣೆ ವರ್ತತೆ ಸುಖವಿಷಯಕ ಶಾಬ್ದಬೋಧಾತ್ಮಕ ವೃತ್ತಿಶ್ಚ ಮಮ ಅಂತಃಕರಣೆ ವರ್ತತೆ ಇತಿ ಕೃತ್ವಾ ಸುಖ ವಿಷಯಕ ವೃತ್ತಿ ಸುಖಯೋ ಏಕದೇಶಸ್ಥತ್ವಾತ್ ತದವಚ್ಛಿನ್ನ ಚೈತನ್ಯಸ್ಯ ಚ ಅಭಿನ್ನತ್ವಾತ್ ಯೋಗ್ಯ ವಿಷಯಾವಚ್ಛಿನ್ನ ಚೈತನ್ಯಾಭಿನ್ನ ವೃತ್ತ್ಯವಚ್ಛಿನ್ನ ಚೈತನ್ಯತ್ವರೂಪಂ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವ ಪ್ರಯೋಜಕಂ ಅಸ್ತಿ ಇತಿ ಕೃತ್ವಾ ಅನ್ಯೇನ ಯದಾ ತ್ವಂ ಸುಖಿ ಇತಿ ವಾಕ್ಯಂ ಪ್ರಯುಜ್ಯತೆ ತಾದೃಶ ವಾಕ್ಯಜನ್ಯಂ ಅಹಂ ಸುಖಿ ಯತ್ ಇತಿ ಯತ್ ಜ್ಞಾನಂ ಶಾಬ್ದಬೋಧಾತ್ಮಕಂ ಮಮ ಜಾಯತೆ ಅಸ್ಯ ಶಾಬ್ದಬೋಧಸ್ಯ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವಂ ಸ್ಯಾತ್. ಇದಂ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಜ್ಞಾನಂ ನದು ಪರೋಕ್ಷಜ್ಞಾನಂ ಇತ್ಯಾಪದ್ಯೇತ ಇತಿ ಶಂಕಾ. ಸಮಾಧಾನಂ ಕಿಂ? ಇಷ್ಟತ್ವಾತ್ ಇಷ್ಟಾಪತ್ತಿ. ಇಷ್ಟಾಪತ್ತಿ ಇತ್ಯಸ್ಯ ಕೋರ್ಥಃ? ಸತ್ಯಂ ತಥೈವ ಅಯಂ ಶಾಬ್ದಬೋಧಃ ನ ಪರೋಕ್ಷಜ್ಞಾನಂ ಕಿಂತು ಪ್ರತ್ಯಕ್ಷಜ್ಞಾನಮೇವ ಇತಿ ಮಮ ಸಮ್ಮತಂ ಇತಿ ಸಮಾಧಾನಂ. ಕಥಮೇವಮುಚ್ಯತೆ ಇತಿ ಶಂಕಾ ಭವತಿ. ಶಾಬ್ದಬೋಧೋಪಿ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಜ್ಞಾನಂ ವಾ? ಏವಂ ಶಾಬ್ದಬೋಧೋಪಿ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಜ್ಞಾನಂ ಇತಿ ಸ್ವೀಕಾರೇ ಕೋ ದೋಷಃ ಇತಿ ಚೇತ್ ಸಹ ಪೃಚ್ಛೇತ್ ಇಂದ್ರಿಯಜನ್ಯಜ್ಞಾನಂ ಕಿಲ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಜ್ಞಾನಂ ಇತಿ ಕಃ ಪೃಚ್ಛೇತ್? ನೈಯಾಯಿಕ ಪೃಚ್ಛೇತ್. ತಂ ಪ್ರತಿ ವಕ್ತವ್ಯಂ ಇಂದ್ರಿಯಜನ್ಯಂ ಜ್ಞಾನಂ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಂ ಇತಿ ತು ಭವತ್ ಸಿದ್ಧಾಂತಃ. ಮಯಾ ತಥಾ ನೋಕ್ತಂ. ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವ ಪ್ರಯೋಜಕಂ ಯದಸ್ತಿ ತದಸ್ತಿ ಚೇತ್ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಮೇವ ಜ್ಞಾನಂ ಪರೋಕ್ಷಜ್ಞಾನಮಿತಿ ನ ವಕ್ತವ್ಯಂ. ಭವನ್ಮದೇ ಪ್ರತ್ಯಕ್ಷತ್ವ ಪ್ರಯೋಜಕಂ ಭವತಿ ಇಂದ್ರಿಯಜನ್ಯತ್ವ
ഇന്ദ്രിയ സന്നികർഷജന്യജ്ഞാനത്വം തത് നാസ്തി ചേത് ജ്ഞാനം പ്രത്യക്ഷം നഭവതി ഇത്യുക്തെ പ്രത്യക്ഷജ്ഞാനം നഭവതി ഇതി ത്വയാ ഉച്യതാം മമ തു സിദ്ധാന്തേ ഇന്ദ്രിയജന്യജ്ഞാനമേവ പ്രത്യക്ഷജ്ഞാനം ഇതി നിയമോ നാദ്രിയതെ കിന്തു ശബ്ദജന്യം ശബ്ദബോധാത്മകമപി ജ്ഞാനം കദാചിത് പ്രത്യക്ഷം ഭവത്യേവ കഥമേവ ഉച്യതെ ഇത്യുക്തെ മയാ യത് പ്രത്യക്ഷത്വ പ്രയോജകം നിരൂപിതം തത് അസ്തി വാ ന വാ ഇത്യേവ പരീക്ഷണീയം അസ്തി ചേത് ശബ്ദാത് ജായമാനം വാ ഭവതു ഇന്ദ്രിയാ ജായമാനം വാ ഭവതു അന്യേന കേനചിത് പ്രമാണേ ജായമാനം വാ ഭവതു ജ്ഞാനം ജായമാനം പ്രത്യക്ഷജ്ഞാനമേവ ഇതി മയാ സ്വീക്രിയതേ ഇതി സിദ്ധാന്തഃ എവഞ്ച കരണം കിം ഇതി ദൃഷ്ട്വാ ജ്ഞാനം പ്രത്യക്ഷം ന വാ ഇതി അസ്മാഭിഃ നിർണയോ ന ക്രിയതേ കിന്തു പ്രത്യക്ഷത്വ പ്രയോജകം അസ്മാഭിർ യത് നിരൂപിതം തത് അസ്തി ന വാ ഇതി ദൃഷ്ട്വാ എവ നിർണയ ക്രിയതേ ഇതി താത്പര്യം തത്ര ദൃഷ്ടാന്തശ്ച പ്രദർശിതഃ ദശമസ്ത്വമസി ഇത്യാദൗ സന്നികൃഷ്ടവിഷയേ ശബ്ദാദപ്യപരോക്ഷജ്ഞാനാഭ്യുപഗമാത് ഇതി അത്രൈവ ഇത്യേവ ന ശാബ്ദാപരോക്ഷവാദഃ ഇതി കശ്ചന വാദ ഏവ പ്രവർത്തിതഃ ശാബ്ദാപരോക്ഷവാദഃ കോയം വാദഃ ഇതി ചേത് വാക്യാത് ജായമാനം ശാബ്ദബോധാത്മകമപി ജ്ഞാനം പ്രത്യക്ഷജ്ഞാനം ഇതി കുത്രചിത് സ്വീകർത്തും ശക്യതേ സർവത്രാജന സർവത്രാജന കുത്ര സന്നികൃഷ്ടേ വിഷയേ സ്വീകർത്തും ശക്യതേ ഇതി സിദ്ധാന്തകൃത തത്ര ദൃഷ്ടാന്തശ്ച പ്രദർശിതഃ ദശമസ്ത്വമസി ഇത്യാദൗ ഇതി കോയം ദൃഷ്ടാന്തഃ ഇതി ചേത് തത്ര പൃഷ്ഠതഃ കാചന കഥാ വർത്തതേ തത്ര ദശജനാഃ ഏകത്ര ഗതാഃ നദീം തീർത്വാ നദ്യാം കശ്ചിത് പതിതോ ന വാ ഇതി സന്ദേഹോ ജാതഃ നദീം തീർത്വാ ഗണനാം കൃതവന്തഃ യോ യഃ ഗണനാം കൃതവാൻ സഹ സ്വാത്മാനം ത്യക്ത്വാ അന്യേഷാം ശരീര സർവേഷാം ഗണനാം അകരോത് ഗണയിത്വാ ച കിം ഉക്തം ദശമോ നഷ്ടഃ ഇതി ഉക്തവാൻ ഇത്യുക്തേ ദശമോ നഷ്ടഃ ഇതി ഭ്രാന്തിരുത്പന്ന അസ്യാഹ ഭ്രാന്തേഹ വാരണായ തത്ര കശ്ചിത് അന്യഹ ഉപദിഷ്ടവാൻ ദശമസ്ത്വമസി ത്വം കിം കരോഷി സ്വാത്മാനം പരിത്യജ്യ ഗണനാം കരോഷി തസ്മാദേവ ദശമോ നഷ്ടഃ ഇതി ഭ്രാന്തിരുത്പന്നാതവ ഇയം ഭ്രാന്തിരേവ ദശമസ്ത്വമേവ ഇതി ഉപദേശം കൃതവാൻ ഇമം ഉപദേശം ശ്രുത്വാ തസ്യ ബോധോ ജാതഃ അഹം ദശമഃ ഇതി ഭ്രാന്തിർനിവൃത്ത അത്ര ഇതം അവധേയം പശ്യന്തു അസ്യ ഉപദേശം ശ്രുത്വാ മമ ഭ്രാന്തിർനിവൃത്ത അസ്തി മമ ഇത്യുക്തോ യഹ തത്ര ഗണനാം കരോതി തസ്യ തത്ര കശ്ചന നിയമഃ അപരോക്ഷാഭ്രാന്തിഹി അപരോക്ഷജ്ഞാനേനൈവ നിവർത്തതേ ഇതി അപരോക്ഷാഭ്രാന്തിഹി അപരോക്ഷജ്ഞാനേനൈവ നിവർത്തതേ ഇതി നിയമോ വർത്തതേ തസ്യ തു ദശമോ നഷ്ടഃ ഇതി ഭ്രാന്തിർ അപരോക്ഷഭ്രാന്തിരാസീത് തസ്യാഹ ഭ്രാന്തേഹ നിവർത്തകം വാക്യം നിവൃത്തി കഥാ ജാത ദശമസ്ത്വമസി ഇതി വാക്യപ്രയോഗം ശ്രുത്വാ തതഃ ഉത്പന്നേന ജ്ഞാനേന ജാത തർഹി അവശ്യം സ്വീകർത്തവ്യം ദശമസ്ത്വമസി ഇതി വാക്യം ശ്രുത്വാ തസ്യ ഉത്പന്നഃ ബോധഃ പ്രത്യക്ഷബോധഃ ഇതി യദി പ്രത്യക്ഷജ്ഞാനം ന സ്യാത് തർഹി തസ്യ ഭ്രാന്തിർനൈവ നിവൃത്താ സ്യാത് ഇദാനുമപി നിവൃത്താ ന സ്യാത് യതോഹി സഹ ബഹുവാരം ഗണനാം കൃതവാൻ സ്വകീയം ശരീരം പശ്യന്നപി തത് ശരീരം അപരിത്യജ്യ തത് ശരീരം പരിത്യജ്യ ഗണനാം കൃതവാൻ ഇതി ഖലു ക്ലേശോ ജാതഃ തസ്മാത് അയം ക്ലേശഃ ഇത്യുക്തെ ഭ്രാന്തിഹി താവത്പര്യന്തം അനുവൃത്താ ആസീത് യാവത്പര്യന്തം സഹ ഉപദേശം ന ശൃണോതി യഥാ ഉപദേശം ശൃണോതി തഥാ തസ്യ ഭ്രാന്തിരപഗത തസ്മാത് ഉപദേശാത് ഉപദേശാത് ഇത്യുക്തോ വാക്യാത് ജായമാനം തസ്യ ജ്ഞാനം പ്രത്യക്ഷജ്ഞാനം ഇത്യവശ്യം സ്വീകർത്തവ്യം ഏതതുപരി അനേകേ വിവാദാഹ ഭവന്തി പ്രശ്നാഹ ഭവന്തി ഉത്തരാണി ഭവന്തി തത്സർവം ഇദാനീം മയ അത്ര ന പ്രസ്തൂയത്തെ അന്തതോ ഗത്വാ അത്ര ഇതം സ്ഥലം ആധാരീകൃത്യ കഹ നിർണയകൃതഃ ഇതി ചേത് ശബ്ദാദപി ജായമാനം ജ്ഞാനം കദാചിത് പ്രത്യക്ഷജ്ഞാനം ഭവതി അസ്മിൻ സന്ദർഭേ ഉപദേശവാക്യാത് ഉത്പന്നം ജ്ഞാനം ദശമോസ്മി ഇതി ജ്ഞാനം യദി തസ്യ പ്രത്യക്ഷം ന സ്യാത് തർഹി ദശമോ നഷ്ടഃ ഇതി ഭ്രമഃ നൈവ നിവൃത്ത സ്യാത് പരന്തു നിവർത്തതേ സഹ ഭ്രമഃ ഇതി ജ്ഞായതേ തസ്മാത് അസ്മിൻ സന്ദർഭേ ഉത്പന്നം ജ്ഞാനം ശബ്ദാദപി ഉത്പന്നം ജ്ഞാനം പ്രത്യക്ഷജ്ഞാനമേവ ഇത്യവശ്യം സ്വീകർത്തവ്യം ഇതി നിർണയ തത്ര പശ്യന്തു സന്നികൃഷ്ടഃ വിഷയഃ
गण्यमानं तु शरीरमेव किल, शरीरं सन्निकृष्टमेव आसीत्, पूर्वमपि सन्निकृष्टमेव, परन्तु गणना न कृता. तस्मात् इदानीं वाक्यं श्रुत्वा एव बोधो जातः. अनेन किम् अवगम्यते इति चेत्, सन्निकृष्टे विषये, सन्निकृष्टो विषयः शरीरं, तद्विषये इदानीं जायमानं दशमत्वप्रकारकं ज्ञानं यद्यपि शब्दादुत्पन्नं तथापि प्रत्यक्षमेव. कुतः? प्रत्यक्षप्रयोजकस्य प्रत्यक्षत्वप्रयोजकस्य तत्र सत्वात्. इन्द्रियजन्यत्वेन इति न, यतः इन्द्रियं पूर्वमपि कार्यम् अकरोत्, परन्तु तस्य दशमोऽस्मि इति ज्ञानं नोत्पन्नं. इदम् इन्द्रियजन्यमिति न मन्तव्यम्. इन्द्रियजन्यं चेत् किं स्वात्मानं सह, स्वात्मानं नाम शरीरं सह एतावत्पर्यन्तं नापश्यद्वा? तथा न, अवश्यं पूर्वमपि सः पश्यन्नेव आसीत्, परन्तु भ्रमो ननिवृत्तः. तस्मात् भ्रमनिवर्तकं ज्ञानं शब्दादेव उत्पन्नम् इत्यवश्यं स्वीक्रियते अथवा स्वीकर्तव्यम् इति तत्र निर्णीयते. तस्मात् शब्दादपि कदाचित् प्रत्यक्षज्ञानं जायते इति अङ्गीक्रियते. अत एव पर्वतोऽन्यमानित्यादिज्ञानमपि वह्यंशे परोक्षं, पर्वतांशे अपरोक्षम्. अत एव इत्युक्ते एकस्मिन् ज्ञाने एकांशे प्रत्यक्षत्वम्, एकांशे परोक्षत्वम् इति स्वीकारे अस्माकं क्लेशो नास्ति. विषयमादाय ज्ञानस्य प्रत्यक्षत्वं वा परोक्षत्वं वा इति निश्चीयते. पर्वतोऽन्यमानिति ज्ञानं किं प्रत्यक्षम् उत परोक्षम् इति पृष्टे अस्माभिः किं वक्तव्यम्? एकमुत्तरं न वक्तव्यं. वह्यंशे चेत् परोक्षं, पर्वतांशे चेत् प्रत्यक्षम् इति वक्तव्यं. तदेव उक्तं, पर्वताद्यवच्छिन्नचैतन्यस्य वह्निनिसृत अन्तःकरणवृत्त्यवच्छिन्नचैतन्यस्य च परस्परं भेदाभावात् पर्वतांशे प्रत्यक्षम् इति वक्तुं शक्यते. अस्मिन् ज्ञाने प्रत्यक्षत्वमप्यस्ति, परोक्षत्वमपि अस्ति इति वक्तुं शक्यते. पर्वतांशे प्रत्यक्षत्वमस्ति, कुतः? प्रत्यक्षत्वप्रयोजकस्य सत्वात्. पर्वतः किल दृश्यते, तर्हि पर्वताकारवृत्तिपरिणामः अस्ति. पर्वतदेशं गत्वा अन्तःकरणं परिणमते, कुतः? द्वारस्य सत्वात्. अन्तःकरणं पर्वतदेशं गच्छति, इन्द्रियसन्निकर्षो वर्तते इति कृत्वा. तथा च पर्वतदेशे पर्वतात आकार अन्तःकरणवृत्तिरस्ति, पर्वतदेशे पर्वताकार अन्तःकरणवृत्तिरस्ति. तस्मात् पर्वतावच्छिन्नचैतन्यस्य पर्वताकार अन्तःकरणवृत्त्यवच्छिन्नचैतन्यस्य च भेदो न वक्तुं शक्यते उपाध्योः एकदेशस्थत्वात्. पर्वत तदाकारवृत्तिरूपयोर्द्वयोरुपाध्योः एकत्र पर्वतदेशे विद्यमानत्वात् तदुपहितचैतन्योर्भेदो न वक्तुं शक्यते. तस्मात् पर्वतं पश्यामि इत्यनुभवः. वह्यंशे तु अन्तःकरणवृत्तिनिर्गमनाभावेन वह्यवच्छिन्नचैतन्यस्य प्रमाणचैतन्यस्य च परस्परं भेदात्. पश्यतु, वह्यंशे तु इदं ज्ञानं न प्रत्यक्षं. किमर्थं? वह्निस्तु न दृश्यते, तस्माद्वाराभावात् वह्निपर्यन्तम् अन्तःकरणवृत्तिनिर्गमनं नास्ति. तस्मात् वह्निरन्यत्र अस्ति, अन्तःकरणवृत्तिरन्यत्र अस्ति इति कृत्वा वह्न्याकार अन्तःकरणवृत्त्यवच्छिन्नचैतन्यस्य वह्यवच्छिन्नचैतन्यस्य च भेद एव, न अभेदः. तस्मात् अस्मदुक्तं प्रत्यक्षत्वप्रयोजकं वह्यंशे नास्ति. तस्मात् वह्यंशे पर्वतोऽन्यमानिति ज्ञानं न प्रत्यक्षं. तथा च अनुभवः, पर्वतं पश्यामि, वह्निम् अनुविनोमि इति. पर्वतमनुविनोमि इति नास्ति. नैयायिकः किं वदति? इदं सर्वांशेन परोक्षज्ञानमिति वदति, पर्वतांशेपि परोक्षज्ञानमिति वदति. यतः पर्वतांशे अन्यादृशं ज्ञानं, वह्यंशे अन्यादृशं ज्ञानम् इति नैयायिकेन न स्वीकर्तुं शक्यते. तथा चेत् आपत्तिरुच्यते. न्यायमते च पर्वतमनुविनोमि इत्यनुव्यवसाय आपत्तिः. नैयायिकेन अस्य उत्तरं वक्तव्यं. यदि समग्रमिदं ज्ञानं परोक्षज्ञानमिति भवता उच्यते, तर्हि पर्वतांशेपि परोक्षत्वं त्वया वक्तव्यम् आपतति. तथा च पर्वतमनुविनोमि इति अनुव्यवसायः कुतो न स्यात् इति नैयायिकः प्रष्टव्यः इति. तस्य किञ्चित् उत्तरं नैयायिकस्य स्यात् भवतु, परन्तु प्रश्नस्तु अस्ति एव. अस्माकं तु तत्र प्रश्न एव नास्ति इति सौकर्यम्. एतावता सर्वत्र अनुमितौ पक्षः प्रत्यक्षः इति न चिन्तनीयं. काचन अनुमितिर्भवति असन्निकृष्टपक्षक अनुमितिः. इत्युक्ते पक्षोऽपि न सन्निकृष्टः, साध्यमपि न सन्निकृष्टं. तदा किं कर्तव्यं? तदा सर्वांशेन परोक्षज्ञानमिति स्वीक्रियताम्.
अस्मदुक्तं प्रत्यक्षत्व प्रयोजकम् अस्ति चेत् प्रत्यक्षं, नो चेत् न प्रत्यक्षं, तावदेव उक्तं। तथा च असन्निकृष्टपक्षक अनुमितौ, यस्याम् अनुमितौ पक्षोऽपि न सन्निकृष्टः तस्याम् अनुमितौ सर्वांशेऽपि ज्ञानं परोक्षम्। सुरभिचन्दनम् इत्यादि ज्ञानमपि चन्दनखण्डांशे अपरोक्षं, सौरभांशे परोक्षं। सौरभ्यस्य इति न वक्तव्यं, सौरभस्य चक्षुरिन्द्रिय अयोग्यतया योग्यत्वघटितस्य निरुक्तलक्षणस्य अभावात्। किमुच्यते? सुरभिचन्दनम् इति ज्ञानम्। इदं ज्ञानं कीदृशं ज्ञानम् इति पृष्टे नैयायिकः तत्र यत्नं करोति। यत्नेन सर्वांशे इदं ज्ञानं प्रत्यक्षम् इति उपपादयति। कथम् इत्युक्ते नैयायिकसम्प्रदायानुसारेण सन्निकृषाः लौकिकाः अलौकिकाः इति द्वेधा। सन्निकृषजन्यं ज्ञानं प्रत्यक्षमित्येव उक्तम्, अत एव उभयसाधारण्येन। इन्द्रियसन्निकृषजन्यम् इति स्वीकारेपि सन्निकृषः लौकिकसन्निकृषः इति विशेषो नोक्तः। सन्निकृषाश्च द्विधाः वर्तन्ते, लौकिकाः अलौकिकाश्च। तत्र अलौकिकसन्निकृषोऽपि इन्द्रियस्यैव सन्निकृषः, यद्यपि इन्द्रियस्य साक्षात् तत्र व्यापारो नास्ति, संयोगसंयुक्तसमवायादि सन्निकृषाः न भवन्ति, तथापि अन्ये केचन सन्निकृषाः भवन्ति इति स्वीक्रियते। ज्ञानलक्षणा प्रत्यासक्तिः, योगलक्षणा प्रत्यासक्तिः, सामान्यलक्षणा प्रत्यासक्तिः इति। प्रत्यासक्तिर्नाम सन्निकृषः। एवम् अलौकिकसन्निकृषत्रयं वैयायिकेन स्वीकृतमस्ति। किमर्थं तत् स्वीकृतम् इत्युक्ते, एतादृशस्थले कुत्रचित् श्रमो भवति। एकांशे परोक्षम् एकांशे प्रत्यक्षमिति न वक्तुं शक्यते इति कृत्वा सर्वांशेन प्रत्यक्षत्वं व्यवस्थापयितुं किं क्रियते? तेन यस्मिन्नंशे लौकिकसन्निकृषो नास्ति तस्मिन्नंशेऽपि अलौकिकसन्निकृषः कश्चन व्यवस्थाप्यते। तथा च सुरभिचन्दनम् इत्येकं ज्ञानं ज्ञानलक्षणा प्रत्यासक्तिस्थले उदाहरन्ति। सुरभिचन्दनम् इति ज्ञानं, तत्र स्थलम् एतादृशमस्ति, चन्दनखण्डः दृश्यते, चन्दनस्य एकं काष्ठं तद्दृश्यते। तत्र चक्षुरिन्द्रियेण सन्निकृषो वर्तते चन्दनखण्डेन सह। मम ज्ञानं जायते सुरभिचन्दनम् इति। सौरभम् इति तत्र कश्चन विद्यमानो गुणः, गन्धः, सुरभिगन्धः। तत्र गन्धस्य प्रत्यक्षत्वम् अपेक्षितं चेत् सामान्यतः किमपेक्षते? गन्धेन सह घ्राणेन्द्रियसन्निकृषः अपेक्षते। घ्राणेन्द्रियसन्निकृषो नाम संयुक्तसमवायः सन्निकृषः अपेक्षते। स तु नास्ति। तस्यां दशायां सुरभिचन्दनमिति जायमानं ज्ञानं प्रत्यक्षमिति कथम् उपपादयितुं शक्यते इति शङ्कायां नैयायिकः किं वदति? तत्र सौरभांशे यद्यपि लौकिकसन्निकृषो नास्ति तथापि अलौकिकसन्निकृषस्तु वक्तुं शक्यते। चन्दनखण्डं यदा पश्यामः तत्रत्यं सौरभं स्मर्यते किल। स्मर्यते चेत् तत्स्मरणमेव कश्चित् सन्निकृषः इति स्वीक्रियताम्। स्मरणरूपसन्निकृषः किं करोति? स्वविषयस्यापि प्रत्यक्षविषयताम् आपादयति। मया एतत् सर्वं न विस्तरेण उच्यते इदानीम्, यतः एतत् सर्वं ज्ञातव्यं चेत् न्यायशास्त्रग्रन्थाः पठनीयाः। तत् यैः पठितं तेषां कृते एव अयम् उपदेशः। तस्मात् तत्र सर्वं तत्र प्रसिद्धमेव इति कृत्वा मया इदानीं विस्तरेण विवरणं न क्रियते। अन्ततो गत्वा किम् उपपादितमिति चेत्, स्मरणात्मकं सन्निकृषं स्वीकृत्य नैयायिकः किं करोति? सौरभांशेऽपि इदं ज्ञानं प्रत्यक्षमेव इति समर्थयितुम् इच्छति। तं प्रति वक्तव्यं किमर्थमयं यत्नः? भवतां यत्नः युज्यते, यतोहि एकस्मिन् ज्ञाने चन्दनखण्डांशे प्रत्यक्षत्वं सौरभांशे परोक्षत्वम् इति भवता न वक्तुं शक्यते। किमर्थं न शक्यते इति चेत्, एकस्मिन् ज्ञाने प्रत्यक्षत्वमपि अस्ति परोक्षत्वमपि अस्ति इत्युक्ते प्रत्यक्षत्वपरोक्षत्वयोः एकत्र समावेशात् जातित्वं न स्यात्। प्रत्यक्षत्वं जातिः इति वक्तुं न शक्येत। प्रत्यक्षत्वं विहाय परोक्षत्वम् अन्यत्र अस्ति, परोक्षत्वं विहाय प्रत्यक्षत्वम् अन्यत्र अस्ति, कुत्रचित् उभयं वर्तते इत्युच्यमाने साङ्कर्यं भविष्यति। साङ्कर्यादेव दोषात्
जातिबाधकात् किं भवति प्रत्यक्षत्वं जातिः इति न स्यात्। तस्मात् प्रत्यक्षत्वस्य जातित्वं निरूपयितुं, प्रत्यक्षत्वं नाम काचन जातिरस्ति इति निरूपयितुं किं कर्तव्यं? यत्र परोक्षत्वम् अस्ति तत्र प्रत्यक्षत्वं नास्ति इति निरूपणीयम्। तर्हि एकस्मिन् ज्ञाने प्रत्यक्षत्वं वा भवेत् परोक्षत्वं वा भवेत् उभयं मिलित्वा भवति इति न वक्तव्यम् इति समर्थनीयम्। तदर्थं किं कर्तव्यम् इत्युक्ते सुरभिचन्दनम् इत्यादि ज्ञानेपि इदम् एकं ज्ञानमिति यदा वक्तव्यं तदा सौरभांशे कथं प्रत्यक्षत्वम् इति शङ्कायां सौरभविषयतायाः प्रत्यक्षविषयतात्वप्रयोजकं किञ्चित् वक्तव्यं, कश्चित् सन्निकर्षो वर्तते इति वक्तव्यं। सौरभं प्रत्यक्षतया ज्ञायते इति वक्तुं तदर्थं कश्चन सन्निकर्षः बलाद् उपपादनीयः इति कृत्वा किं कृतं? ज्ञानलक्षणाप्रत्यासक्तिः इति कश्चन सन्निकर्षः आयोजितः। एतत् सर्वम् अप्रामाणिकम् इति खण्ड्यते, वेदान्तसिद्धान्ते खण्ड्यते, मीमांसकैरपि खण्ड्यते, नैयायिकापि पश्चात्तनाः इदं सर्वं खण्डितवन्तः इति वर्तते स्थितिः। तथा च किमर्थं यत्नः कर्तव्यः? सौरभं स्मर्यते, अस्तु सौरभांशे स्मरणमित्युच्यताम् अथवा सौरभम् अनुमीयते। भवतां पुरतो विद्यमानः चन्दनखण्डः पूर्वमेव अनुभूतश्चेत् तत्रत्यं सौरभम् इदानीं स्मर्तुं शक्यते, कोऽपि क्लेशो नास्ति। यदि पूर्वं नैव दृष्टं, सः चन्दनखण्डः नैव दृष्टः, तर्हि अनुमीयताम् अयं चन्दनखण्डः सुरभि चन्दनखण्डत्वात् इति हेतुना सुलभतया अनुमातुं शक्यते। तस्मात् सर्वांशेन प्रत्यक्षत्वम् अथवा सर्वांशेन परोक्षत्वम् इत्यादिकं नैव अपेक्षते, तादृशव्यवस्थापनमेव नापेक्षते मम इति ऋजुः पन्थाः। तदेव उक्तं सुरभिचन्दनमित्यादिज्ञानमपि चन्दनखण्डांशे अपरोक्षं सौरभांशे परोक्षं सौरभस्य चक्षुरिन्द्रिय अयोग्यतया। चन्दनखण्डं येन इन्द्रियेण पश्यति चक्षुरिन्द्रियेण पश्यति तदेव चक्षुरिन्द्रियं सौरभं गृह्णाति वा? न गृह्णाति, तर्हि मास्तु। योग्यत्वघटितस्य निरुक्तलक्षणस्य अभावात्। योग्यत्वं योग्यत्वं नाम यत्किञ्चिदिन्द्रिययोग्यत्वमिति न, यदिन्द्रियं तत्र सन्निदृष्टं तदिन्द्रिययोग्यत्वम् अपेक्षते। इदानीं चन्दनखण्डे विद्यमानं रूपं द्रष्टुं शक्यते, कुतः? चन्दनखण्डग्राहकेण चक्षुरिन्द्रियेण तत्रत्यरूपस्यापि अवश्यं ग्रहणसम्भवात्। तत्रत्यो गन्धः न द्रष्टुं शक्यते, कुतः? तदिन्द्रियविषयत्वाभावात्। यद्यपि घ्राणेन्द्रियविषयत्वमस्ति परन्तु योग्यत्वं नास्ति इति कथनस्य आशयः कः? योग्यत्वमस्ति किल? नास्ति। कथं नास्ति? चक्षुरिन्द्रिययोग्यत्वं नास्ति। अनेन इदं सूचितं योग्यत्वमित्यस्य तत्तदिन्द्रिययोग्यत्वमित्यर्थः, न तु यथा कथञ्चित् योग्यत्वम्। एवञ्च सौरभस्यापि यत्किञ्चिदिन्द्रिययोग्यत्वसत्त्वेपि तदिन्द्रिययोग्यत्वं नास्ति, चक्षुरिन्द्रिययोग्यत्वं नास्ति। सौरभप्रत्यक्षम् अपेक्षितं चेत् घ्राणेन्द्रियसम्बन्ध एव अवश्यम् अपेक्षते, न तु चक्षुरिन्द्रियसम्बन्धः। एवञ्च योग्यवर्तमानविषयावच्छिन्नचैतन्याभिन्नवृत्त्यवच्छिन्नचैतन्यत्वम् इत्यस्मिन् प्रत्यक्षत्वप्रयोजके योग्यत्वमित्यस्य तत्तदिन्द्रिययोग्यत्वम् इति विवक्षा ग्राह्या इति सूचितम्। तदुपरि अग्रे पृच्छति, न चैवम् एकत्र ज्ञाने परोक्षत्व अपरोक्षत्वयोरभ्युपगमे तयोर्जातित्वं न स्यादिति वाच्यम्। इष्टत्वात् समाधानं किम्? इष्टत्वात् इष्टापत्तिः, जातित्वं मास्तु। कथं मास्तु इत्युच्यते? पृच्छति, वक्तव्यं जातित्व उपाधित्वपरिभाषायाः सकलप्रमाण अगोचरतया अप्रामाणिकत्वात् साक्षादेव खण्डयति। जातिः उपाधिः इत्यादिकं भवदुक्तलक्षणलक्षितम् अपेक्षते इति नास्ति, अनुगतव्यवहाराय कश्चित् धर्मः अपेक्षते चेत् अस्तु नाम तस्य साङ्कर्यादि निर्मुक्तं स्वरूपम् अपेक्षते इति तु नास्ति नियमः, कश्चित् धर्मः अङ्गीक्रियतां कथञ्चित्। तत्र जातित्वम् इति नित्यम् एकमनेकानुगतं सामान्यम् इत्येवं लक्षणेन लक्षितं यत् स्वरूपं तदेव अपेक्षते इति मम निर्बन्धो नास्ति,
नव्यैरपि कैश्चित् साङ्कर्यस्य जातिबाधकत्वं निराकृतम् इति दृश्यते। जातित्वोपाधित्वपरिभाषायाः सकलप्रमाण अगोचरतया प्रमाणं नास्ति इति कृत्वा अप्रामाणिकत्वात् घटोऽयम् इत्यादि प्रत्यक्षं हि घटत्वादिसद्भावे मानं न तु तस्य जातित्वेऽपि। पश्यतु, घटोऽयं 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 घटोऽयमिति सकलेषु घटेषु अनुगतप्रतीतिः अस्ति किल, अनया प्रतीत्या जातिस्सिध्यति घटत्वमिति कश्चन जातिः, काचन जातिस्सिध्यति इति भवता प्रष्टव्यं, तथा नास्ति। किं खण्डयति? घटोऽयमिति प्रत्यक्षं, घटत्वमिति कश्चन धर्मो वर्तते, अनुगतधर्मो वर्तते इत्यत्र प्रमाणं भवति। अस्तु, तदेव सैव अनुगतधर्मः मया जातिरित्युच्यते इति चेत् न, तथा न। भवता तु तदपेक्षया अधिकमुच्यते, सः धर्मः नित्यः इत्यादि नित्यत्वसमवेतत्वादिघटितं किञ्चित् स्वरूपं स्वीकृत्य जातिः इति व्यवह्रियते किल। तत्र मम तात्पर्यं नास्ति, आग्रहो नास्ति इति कृत्वा कथञ्चित् घटोऽयम् इत्यादि अनुगतव्यवहारार्थं कश्चित् धर्मः अङ्गीक्रियतां, तत्र मम विरोधो नास्ति। परन्तु भवदभिमतजातित्वं तस्य कल्पनीयमिति नास्ति, तस्मात् साङ्कर्यमस्ति चेत् अस्तु नाम इति। जातित्वरूपसाध्याप्रसिद्धौ तत्साधक अनुमानस्याप्यनवकाशत्वात् इत्यग्रे